नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आज आपण एक्सेल बीबीए मध्ये यूज होणारं ॲरे फंक्शन बघणार आहोत. चला आता मग सुरुवात करूया. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी इथे ॲरे फंक्शन बद्दल लिहिलेलं आहे. तर ॲरे फंक्शन काय असतं? जेव्हा नंबर ऑफ व्हॅल्यूज एका व्हेरिएबल मध्ये स्टोअर होतात. तर आपण एक एक्झाम्पल बघूया. ठीक आहे, समज एका सेलमध्ये ABC ही व्हॅल्यू आहे. ठीक आहे, आणि दुसऱ्या सेलमध्ये CBC अशा पुढे पण काही सेल आहे, त्याच्यात व्हॅल्यू आहे NBCDDDD. ठीक आहे, तर प्रत्येक व्हॅल्यूसाठी वेगवेगळे सेल आहे, बरोबर. पण ॲरे मध्ये काय होतं, एकाच सेलमध्ये मल्टिपल व्हॅल्यू आपण स्टोअर करू शकतो. ठीक आहे, तर आपण जेव्हा इक्वल टू करून या सगळ्या व्हॅल्यू जर आपण सिलेक्ट केल्या, ठीक आहे, आणि इथे F9 क्लिक केलं, तर तुम्ही बघू शकता एका सेलमध्ये 4 व्हॅल्यू इथे आपल्याला दिसतील. म्हणजे जेव्हा एका व्हेरिएबलमध्ये आपण जेव्हा मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर करतो, तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? ॲरे म्हणतो. ठीक आहे, तर आता तुम्हाला ॲरे लक्षात आलं की एका सेलमध्ये एक व्हॅल्यू नाही तर मल्टिपल व्हॅल्यू. म्हणजे एका व्हेरिएबलमध्ये जेव्हा मल्टिपल व्हॅल्यू स्टोअर होतात, पण त्याचा डेटा टाईप जेव्हा डेटा टाईप एकच असतो, ठीक आहे, तर तेव्हा त्याला ॲरे असं म्हणतात. ठीक आहे, ओके. तर ॲरेचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर एक फिक्स साईज ॲरे असतो. तर फिक्स साईज म्हणजे काय? त्याच्या नावातच आलं की फिक्स साईज म्हणजे त्याची साईज फिक्स असते. तर तो कसा डिक्लेअर करतात की डिम नंबर, जितका पण साईज आहे ॲरेचा तो ॲज इंटिजर. ॲज इंटिजर म्हणजे डेटा टाईप. ठीक आहे, आणि त्याचा डेटा टाईप नेहमी सेम असतो. म्हणजे नंबर ऑफ व्हॅल्यू जे आहे त्याचा डेटा टाईप काय असतो? सेम असतो. ठीक आहे, ठीक आहे. आणि तर आपण फिक्स साईज म्हणलं, मी फिक्स साईज मध्ये त्याचा साईज काय असतो? फिक्स असतो. तर तो डिम ॲरेचं नाव ओपन ब्रॅकेट मध्ये नंबर म्हणजे किती, त्याची साईज किती आहे ऍज अ, आणि त्याचा डेटा टाईप. ठीक आहे, तो आपण असा डिक्लेअर करू शकतो. किंवा डिम नंबर्स 1 to 5 ऍज अ इंटिजर. जर आपण नुसतं 5 डिक्लेअर केलं तर नेहमी तो 0 पासून स्टार्ट होतो. स्टार्ट होतो तो 0 पासून स्टार्ट होतो. जर आपण नुसता नंबर दिला तर तो 0 to 5 असणार आहे. ठीक आहे, आणि आपण 1 to 5 दिला म्हणजे तो 1 नी स्टार्ट होणार. जर आपल्याला तो 1 नी स्टार्ट व्हायला हवाय तर आपण 1 to 5 ऍज अ इंटिजर असं डिक्लेअर करायचं. ठीक आहे, फिक्स साईज झाला. आता डायनामिक साईज. डायनामिक साईज मध्ये काय असतं? जो ॲरे असतो तो आधी आपण ब्लँक डिक्लेअर करतो आणि नंतर त्याच्यामध्ये व्हॅल्यू असाइन करतो. तर तुम्ही इथे बघू शकता, मी डायनामिक साईज ॲरेचा सिंटॅक्स दिला आहे. पहिले डिम ॲरेचं नाव ऍज अ डेटा टाईप. ठीक आहे, आणि तो आधी आपण ब्लँक देतो आणि मग नंतर रिडीम 1 to 10 असं त्याची साईज असाइन करतो. ठीक आहे, हे झालं फिक्स साईज. डायनामिक साईज, 2 डायमेन्शन. तर 2 डायमेन्शन मध्ये काय असतं? रो आणि कॉलम असतं. ठीक आहे, तर जेव्हा फिक्स साईज आहे तर आपण समज जानेवारी टू डिसेंबर हे आपले 12 मंथ्स आहेत. ठीक आहे, ते एका कॉलम मध्येच आहे. तर तो असतो सिंगल डायमेन्शन. ठीक आहे, आणि जेव्हा मंथ आणि समज सेलची अमाऊंट आहे त्या त्या मंथची, तर त्याच्यामध्ये काय असतं? मल्टिपल रोज आणि मल्टिपल कॉलम. तर तो होतो मल्टी डायमेन्शन ॲरे. ठीक आहे, 2 डायमेन्शन किंवा त्याला मल्टी डायमेन्शन ॲरे असं म्हणतात. तो डिक्लेअर कसा करायचा? डिम ॲरेचं नाव 1 to 5. 1 to 5 काय झाल्या? रोज, आणि 1 to 2 काय झालं? कॉलम्स. ठीक आहे, तर फिक्स साईज झालं, 2 डायमेन्शनल झालं, डायनॅमिक पण झालं. ठीक आहे, आता व्हेरियंट ॲरे. तर हा व्हेरियंट ॲरे जो आहे हा खूप इम्पॉर्टंट ॲरे आहे. तर काय होतं, आपण जेव्हा लूप वापरतो तर तो छोटा डेटा सेट असेल तर त्यात तो खूप फास्ट चालतो. पण जेव्हा डेटा सेट मोठा असेल तर आपण लूप जर यूज केला तर आपला कधी कधी मॅक्रो नीट चालत नाही, नंतर खूप वेळ मॅक्रो चालत राहतो आणि रिझल्ट येत नाही. तर जेव्हा पण मोठा डेटा सेट असेल तेव्हा आपण ॲरेचा वापर करायचा, आणि तो म्हणजे असतो व्हेरियंट ॲरे. ठीक, तर आता समज आपल्याकडे एक डेटा आहे की ज्याच्यामध्ये खूप सारे कॉलम्स आहेत. तर काहींचा जो डेटा टाईप आहे तो इंटिजर आहे, काहींचा स्ट्रिंग आहे, काही कॉलमचा स्ट्रिंग आहे, काही कॉलमचा डेट आहे. तर व्हेरियंटमध्ये एक ऍडव्हान्टेज असा असतो की कुठलाही डेटा टाईपचा डेटा तो स्टोअर करू शकतो. म्हणजे आपण काय करायचं की एखादं व्हेरिएबल आहे ऍज अ व्हेरियंट डिक्लेअर करायचं. ठीक आहे, म्हणजे त्यात कुठलाही डेटा टाईपचा डेटा स्टोअर होऊ शकतो. तर मी त्याचा पण एक एक्झाम्पल म्हणजे त्याचा सिंटॅक्स दिला आहे की डिम ॲर ऍज अ व्हेरियंट, आणि ॲर इज इक्वल टू ॲरे 1, एक नंबर आहे, एक टेक्स्ट आहे, नंतर एक बुलियन व्हॅल्यू आणि एक डेसिमल व्हॅल्यू. ठीक आहे, म्हणजे ऍज अ व्हेरियंट ॲरे जो असतो त्यात आपण कुठलीही व्हॅल्यू स्टोअर करू शकतो. ठीक आहे, तर आपल्याला आता ॲरे लक्षात आला आहे की एकच व्हेरिएबल ज्यात मल्टिपल व्हॅल्यू आपण स्टोअर करून ठेवू शकतो त्याला काय म्हणतात? ॲरे. ठीक आहे, तर आता आपण एक्झाम्पल बघूया. तर पहिले 1 डायमेन्शन ॲरेचा आपण एक्झाम्पल बघूया. तर त्यासाठी पहिले Alt F11 करू.
नंतर एक मॉड्यूल इन्सर्ट करूया. इन्सर्ट मॉड्यूल. या मॉड्यूलला नाव देऊ आपण MDL_array. ठीक आहे. मग आपण एक प्रोसिजर इन्सर्ट करूया. इन्सर्ट प्रोसिजर. तर 1_डायमेन्शनल ॲरे हे आपल्या प्रोसिजरचं नाव असेल. ठीक आहे. तर त्याचं एक एक्झाम्पल आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर सिंटॅक्स दिलेला आहे मी की 1 डायमेन्शनल ॲरे कसा डिक्लेअर करतो आपण. डिम नंबर्स 1 to 5. आता आपण एक स्ट्रिंगचं उदाहरण घेऊया. डिम मंथ नेम ओपन ब्रॅकेट आणि क्लोज ब्रॅकेट ॲज स्ट्रिंग. ठीक आहे. तर आपला फिक्स ॲरे आहे. फिक्स आहे आणि मंथ नेम जे असतात ते किती असतात 12 म्हणून 1 to 12. ठीक आहे. म्हणजे आपण म्हणतोय की मंथ नेम हा एक ॲरे आहे आणि त्याचा डेटा टाईप काय आहे स्ट्रिंग आहे आणि फिक्स साईज आहे. हा सगळ्यात पहिला आपण जो बघतोय तो फिक्स साईज. ठीक आहे. 1 to 12. ठीक आहे. आता ॲरे मिळालाय. जेव्हा आता ॲरे आहे त्याच्यामध्ये त्याचा आपल्याला फिक्स त्याच्या म्हणजे त्याची साईज करायची ती किती आहे 12 आहे. आता आपण त्याला व्हॅल्यू असाइन करूया. तर त्यासाठी आपल्याला रो लागणार आहे. म्हणजे आपण एक लूप टाकायचा आहे तर त्यासाठी आपल्याला रो लागणार आहे. म्हणजे आपण काय करणार आहोत या सगळ्या व्हॅल्यूज आहेत जानेवारी टू डिसेंबर या व्हॅल्यू आपल्याला काय करायच्या आहेत ॲरेमध्ये ॲरेला असाइन करायच्या. ठीक आहे. तर त्यासाठी आपल्याला एक व्हेरिएबल लागेल डिम आर ॲज लॉंग. ठीक आहे. व्हेरिएबल डिक्लेअर करून झाले आपले दोन्ही पण. आता आपण त्या व्हेरिएबलला असाइन करूया व्हॅल्यूज. ठीक आहे. फॉर आर इज इक्वल टू. ठीक आहे. त्याला काय करायचं आता जो आपला ॲरे आहे त्याच्यामध्ये व्हॅल्यू असाइन करायचा आहे. तर आपला जो ॲरे आहे तो स्टार्ट कशापासून होतोय 1 पासून. ठीक आहे. 2 आपण इथे 1 to 12 देऊ शकतो किंवा यू बाउंड याचा वापर करू शकतो. तर जेव्हा आपल्याला ॲरेमध्ये लूप करायचा असेल तर त्याची जे तर स्टार्टिंग पॉईंट आणि एंड पॉईंट कसं डिसाईड होतं तर लोअर बाउंड आणि अप्पर बाउंड. तर म्हणजे ॲरेचा लोअर बाउंड काय आहे आणि अप्पर बाउंड काय आहे. लोअर बाउंड पासून लूप स्टार्ट झाला पाहिजे आणि अप्पर बाउंडला तो संपला पाहिजे. म्हणजे इथे लोअर बाउंड काय आहे 1 आणि अप्पर बाउंड आहे 12. ठीक आहे. तो अप्पर बाउंड मंथ नेम. ठीक आहे. म्हणजे आपण इथे लूप टाकला आहे की 1 पासून स्टार्ट व्हायला पाहिजे. जो अप्पर बाउंड आहे तोपर्यंत लूप आपला चालला पाहिजे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय मंथ नेम जो आपला ॲरे आहे त्याला व्हॅल्यू असाइन करायची. ठीक आहे. तर हा मल्टी डायमेन्शनल नाहीये 1 डायमेन्शनल आहे फक्त. सो फक्त रो आहे. तर त्याला आपण व्हॅल्यू कशा असाइन करणार आहोत तर आपली ओके. तर आता आपल्याला काय करायचंय आपला कॉलम काय आहे ए. ठीक आहे. तर मग रेंज ए अँड आर. तर आर आपला स्टार्ट होतोय 1 पासून पण जो आपला डेटा स्टार्ट कुठून होतोय 5 पासून. तर आपल्याला काय करावं लागेल त्याच्यामध्ये 4 नंबर ऍड करावा लागेल. डॉट व्हॅल्यू म्हणजे काय ए आर काय आहे 1 A5 डॉट व्हॅल्यू. पहिली जी व्हॅल्यू असेल ती काय असणार आहे A5 मग A6 बरोबर. A5 A6 म्हणून आपण इथे 4 नंबर ऍड केला. ठीक आहे. आता नेक्स्ट आर म्हणजे रो प्रत्येक वेळेस रो पुढे जायला पाहिजे बरोबर. म्हणजे आधी 5 मग 6 बरोबर आहे. हा आर ची जी व्हॅल्यू आहे ती नेहमी चेंज होत राहणार आहे आणि हा आर कधीपर्यंत चालणार आहे हा 12 वेळा चालणार आहे. म्हणजे पहिली असणार आहे R5 व्हॅल्यू ती ॲरेला आपण असाइन करणार. असं करून करून आपण या जे मंथ आहे ते आपल्या ॲरेला असाइन करणार आहोत. ठीक आहे. तर आता आपण काय करूया आता नेहमी लोकल विंडो जी आहे ती ओपन ठेवायची म्हणजे आपल्याला कोडमध्ये काय चाललंय हे कळतं. ठीक आहे. ही लोकल विंडो जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर व्ह्यू मध्ये जावा आणि इथे लोकल विंडोचा ऑप्शन असतो तो आपण सिलेक्ट करू शकतो. तर आता आपल्याला कोड रन करायचा आहे. तर आपण इथे रन करू. इथे ब्रेक पॉईंट दाबल्यामुळे काय होईल आपला कोड इकडे थांबेल. इथे आपण रन करूया. तर तुम्ही बघू शकता या लोकल विंडोला इकडे मंथ नेमचा ॲरे क्रिएट झालेला आहे आणि त्याची जी साईज आहे ती आहे 12 बरोबर. ठीक आहे. आणि ॲरेचा कुठलाही नंबरची व्हॅल्यू हवी असेल म्हणजे ॲरेमध्ये दुसरी व्हॅल्यू काय आहे तर त्यासाठी नेहमी इंडेक्स नंबरचा वापर केला जातो. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय ॲरेमध्ये डेटा टाकायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आता काय आहे व्हॅल्यू काहीच नाहीये बरोबर.
आता आपण एफेक्ट केलं तर आपण काय म्हणतो, आरला पहिले काय आहे 1, ठीक आहे, आणि ते आपण 1ला 4 नंबर ऍड केला कशासाठी, A5 होण्यासाठी. तर A5 ची जी व्हॅल्यू आहे ती आधी आर म्हणजे 1ला मंथ नेम 1ला असाइन होणार. ठीक आहे, तुम्ही ते बघू शकता इथे जानेवारी असाइन झालं. आता आरची व्हॅल्यू काय झाली, नेक्स्ट आर झालं त्यामुळे आरची व्हॅल्यू झाली 2. इथे तुम्ही बघू शकता बरोबर. आता आर मध्ये काहीच नाहीये पण आरची व्हॅल्यू आता काय आहे 2 आहे बरोबर. तर आता इथे आपण आर मध्ये किती ऍड केले, 4 म्हणजे किती झालं 6. A6 मध्ये काय आहे फेब, ती ऍरेच्या सेकंड नंबरला ऍड होणार. ठीक आहे, अशा प्रकारे आपण सगळे मंथ जे आहे ते असाइन करणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे 1 डायमेन्शनल ऍरे आपण यूज करू शकतो. आता डायनॅमिकली कसं करू शकतो ह्याचं एक आपण उदाहरण घेऊया. सेम कॉपी पेस्ट केलं मी आणि 1 डायमेन्शनल ऍरेला लिहिलं डायनॅमिक ऍरे. तर जेव्हा डायनॅमिक ऍरे असतो तेव्हा काय करायचं, ही जी व्हॅल्यू आहे पहिले एक एम्प्टी ऍरे घ्यायचा. ठीक आहे, ओके. तर ऍरेची साईज कशी ऍड करायची, तर रिडीम वर्ड वापरायचा. तर रिडीम डायनॅमिक करायचं असेल तर काय करायचं, आधी ब्लँक व्हॅल्यू असाइन करायची आणि मग नंतर रिडीम शब्द वापरून त्याची साईज डिसाईड करायची. ठीक आहे, सो आपल्याला हे डायनॅमिक बनवायचं आहे म्हणजे आपल्या ऍरेची साईज काय असणार आहे, जी आपली डेटाची साईज असणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला त्यासाठी आता या रोचा काउंट लागेल बरोबर. तर त्यासाठी आपण एक व्हेरिएबल डिक्लेअर करूया, डिम CNT ऍज अ लॉंग. ठीक आहे, आता आपल्याला CNT ची व्हॅल्यू घ्यावी लागेल. ती आपण कशी घेणार आहोत की रेंज A3 डॉट करंट रिजन डॉट रोज डॉट काउंट. ठीक आहे, म्हणजे जेव्हा आपण A3 ला जातो, ठीक आहे, A3 ला जेव्हा कंट्रोल A करतो तेव्हा त्याचा रिजन मिळतो आपल्याला, करंट रिजन. तर त्याचा काउंट आहे, त्याच्या रोजचा काउंट आहे. तर आता आपण काय करूया, परत एकदा रिडीम. तर मी सांगितलं तसं पहिले ब्लँक ऍरे घ्यायचा, मग काय करायचं, रिडीम हा शब्द वापरायचा. रिडीम आणि जो आपला ऍरेचा नाव आहे काय आहे ते मंथ नेम. तर आता आपण ह्याला काय करतोय, त्याची साईज डिसाईड करतोय. ती काय असणार आहे 1 to CNT. ठीक आहे, म्हणजे आपला हा जो ऍरे आहे हा काय झाला, डायनामिक झाला. ठीक आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपला लूप येणार आहे. फक्त इकडे आपल्याला काय आहे, तर इथे काय होतं, आपला जो डेटा आहे तो 5 पासून स्टार्ट होत होता, पण आता इथे जो डेटा स्टार्ट होतोय तो होतोय 4 पासून. ठीक आहे, तर आपल्याला इथे फक्त 4 च्या ऐवजी इथे काय घ्यायचं 3, म्हणजे R1 असणार आहे. 1 + 3 काय होणार 4. ठीक आहे, हा झाला आपला डायनॅमिक ऍरे. फक्त आपण काय केलं, काउंट घेतला आधी, आणि काउंट घेतल्यामुळे काय होणार, आता नेहमी जेव्हा डेटा चेंज होणार तो काउंट चेंज होणार आणि आपला हा जो कोड आहे तो डायनॅमिक होणार आहे. तर आपण आता एफेक्ट करूया. ठीक आहे, तुम्ही ते बघू शकता रो नंबर किती आले 4. ठीक आहे, आणि आता आपला जो ऍरे आहे, तर आता इथे अजून आपण काय करू शकतो, इथे जरी आपल्या रोचा काउंट 4 असला तरी पण हा मंथ हा हेडर आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपण काय करू, 1 to CNT - 1 करूया. ठीक आहे, ओके. तर आता कोड आपल्याला परत रन करावा लागेल, एफेक्ट करू. तर आता हा काउंट किती झाला 4, आणि आपला पहिले काय करायचं असतं, नेहमी काउंट 4 झालेला आहे आणि पहिले नेहमी काय करत असतो आपण, ऍरे ब्लँक डिक्लेअर करतो आणि मग रिडीम हा शब्द वापरून त्याची साईज डिसाईड करतो. तर इथे साईज काय येणार आहे 1 to CNT काय 4, आणि आपण इथे -1 दिला कारण हेडरसाठी, कारण आपल्याला हेडर नकोय म्हणून. ठीक आहे, तर म्हणजे तुम्ही इथे बघू शकता आता हे मंथ नेम मध्ये ऍरे कितीचा क्रिएट झालाय 3चा. आता आपण त्याला व्हॅल्यू असाइन करूया. तर आता इथे अप्पर बाउंड काय झाला इथे 3. ठीक आहे, आता पहिला आर काय 1, आणि हे काय आर काय 1 + 3 म्हणजे A4 डॉट व्हॅल्यू काय, A4 व्हॅल्यू काय जानेवारी. सो पहिलं काय असाइन झालं जानेवारी, एफेक्ट.
मग फेब्रुवारी आणि मग मार्च. ठीक आहे. तर डायनामिक होणार जेव्हा आपण एप्रिल ऍड होणार CNT ची व्हॅल्यू चेंज होणार. सो अशा प्रकारे आपण डायनामिक ऍरे पण लिहू शकतो. तर फिक्स साईज ऍरे कळला, डायनामिक साईज ऍरे कळला. ऍरे म्हणजे काय कळालं. तर आपण हे दोन जे ऍरे आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. थँक्यू.